या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत निरामय वेलनेस सेंटर, विना औषध विना स्पर्श असंख्य आजारांवर प्रभावी उपचार करणारी डॉक्टर योगेश आणि डॉक्टर अमृता चांदोरकर यांच्या संकल्पनेतून साकारलेली एक स्वयंसिद्ध उपचार पद्धती म्हणजेच स्वयंपूर्ण उपचार। असाध्य आजारांवर मात करत निरोगी परिपूर्ण जीवन जगण्यासाठी आजच संपर्क साधा निरामय वेलनेस सेंटर। नमस्कार, मी आशा जाधव, सातारा जिल्ह्यातून आली आहे। माझ्या कथेचं नाव आहे निस्सीम प्रेम। या कथेची लेखिका आहे अर्चना बापट। अहो बरं का, आज ती नर्स विचारत होती की तुमच्याजवळ म्हणजे माझ्याजवळ बसायला कुणी नाही का? मग म्हटलं नाही कुणी, लेख सुन परदेशात आणि हे गेले मागच्या वर्षीच। एवढं बोलून मी थांबल्यावर ती माझ्या गळ्याकडे बघायला लागली, कारण मंगळसूत्र मी ठेवलं आहे ना अजून। तिला सांगायचं ना की मी बोलावलं की ते येतात सोबतीला, फक्त कुणाला दिसत नाही इतकंच। कशाला असं सांगायचं, तशी ती पोरसवदाच वाटते हो अजून, घाबरून जायची बिचारी। आजोबा हसले, तुमचा खोडकर स्वभाव गेलेला दिसत नाही अजून। अगं पण इतरांना भीती वाटण्यासारखं काय आहे त्यात? मी तर दिसतही नाही कुणाला। अहो तेच तर भीतीदायक नाही का? बरं बरं, आता शांत झोप, जरा विश्रांती घे, इथेही सतत बडबड नको आहे तुझी। आजी आडव्या झाल्या, आजोबांनी उठून उगाचच आजींच्या अंगावरची चादर सारखी केली आणि खुर्चीत बसून परत टाइम्स वाचत बसले। आजींनी डोळे मिटले, मागचा सगळा पट डोळ्यासमोर उलगडू लागला। त्या काळी म्हणजे जवळजवळ 70 वर्षापूर्वीचं लव्ह मॅरेज, नुसतं आंतरजातीय नाही तर आंतरधर्मीय, दोघांच्या घरून प्रचंड विरोध। शेवटी वडिलांच्या भल्या मोठ्या इस्टेटीवर व बिझनेसवर पाणी सोडून ह्यांनी स्वतःचा बिझनेस सुरू केला। हे तसे पहिल्यापासूनच स्वतंत्र मताचे नि विचारांचे, अमाप कष्ट केले, बघता बघता बिझनेस वाढत गेला, यथावकाश पराकचा जन्म झाला। एकावरच थांबायचा निर्णय ह्यांनी परस्परच घेऊन टाकला। पोरग हुशार निघालं, पण उत्तम गुणांनी पास होऊन पटापट सगळं शिकत गेला आणि अजून चांगल्या संधीसाठी परदेशात गेला। बायको पण तिकडचीच केली, दोघं आता छान आनंदात आहेत। दारावर टकटक झाली, आजी तंद्रीतून जाग्या झाल्या। आजींची कॉलेजची मैत्रीण आली होती, आजींच्या खोलीपर्यंत सोडायला आलेल्या शोफरच्या आधाराने ती मैत्रीण त्या खुर्चीत बसू लागताच आजी एकदम ओरडल्या, अगं अगं त्या खुर्चीत नको बसूस। मैत्रीण जागच्या जागी थबकली, अगं म्हणजे डुकडुकती ती खुर्ची, आजींनी सावरून घेतलं। काय गं, इतकं सुसज्ज आणि नामांकित हॉस्पिटल आणि खुर्ची का डुकडुकणारी? आजी काहीच बोलल्या नाहीत, त्या खुर्चीत बसून पेपरा आडून हसणाऱ्या आजोबांकडे नुसत्या पाहत राहिल्या। जरा वेळ बसून मैत्रीण गेल्यावर आजी म्हणाल्या, मी त्या मैत्रिणीला खुर्चीत बसू नको म्हटल्यावर अगदी हसू येत होतं तुम्हाला। अगं तुझी धांदल बघून हसू आलं मला। बरं आता मी काय सांगते ना ते नीट ऐका, महिना होऊन गेला हो, फार कंटाळा आला आहे मला इथे, असं नुसतं पडून राहायचा फार कंटाळा आला आहे। आज तुमच्याबरोबरच घेऊन चला ना मला, आजचा दिवस पण चांगला आहे। दिवस काय गं, सगळेच चांगले असतात, पण अजून तुला 6 वर्ष जगायचं आहे। नको मला। अगं पण ते काही नाही, मी आजच येणार तुमच्याबरोबर। आजींचा हट्टी स्वभाव त्यांना माहीत होता। आजोबा जरी स्वतः नास्तिक असले तरी आजींची जबरदस्त आध्यात्मिक तयारी ते जाणून होते। 5 मिनटं अशीच गेली, आजींनी आजोबांचा हात घट्ट धरला, डोळ्यात आजोबांविषयी अमाप प्रेम दाटून आलं, चेहरा विलक्षण तेजाने झळाळू लागला। श्रीराम हा एकच शब्द उच्चारून त्यांनी मनाशी दृढ निश्चय केला आणि
आणि अंगावरच्या वस्त्रांसह अनेकविध विकारांचे धागे हळूहळू सुटत तुटत चालल्याची जाणीव त्यांना होऊ लागली. देह तरंगत असल्याचा भास होऊ लागला. आजोबांच्या हातातला हातही हळूहळू सुटत चालला सुटला आणि आजींनी अतीव समाधानाने डोळे मिटले. ती पोर सौदा नर्स खूप गोड होते आजी, असे डोळे पुसता पुसता स्वतःशी पुटपुटत होती. धन्यवाद. या कार्यक्रमाचे प्रायोजक आहेत निरामय वेलनेस सेंटर. विना औषध विना स्पर्श असंख्य आजारांवर प्रभावी उपचार करणारी डॉक्टर योगेश आणि डॉक्टर अमृता चांदोरकर यांच्या संकल्पनेतून साकारलेली एक स्वयंसिद्ध उपचार पद्धती म्हणजेच स्वयंपूर्ण उपचार. असाध्य आजारांवर मात करत निरोगी परिपूर्ण जीवन जगण्यासाठी आजच संपर्क साधा निरामय वेलनेस सेंटर. पहा फक्त साम्राज्य, साम्राज्य एक पाऊल प्रगतीकडे.